नमस्कार, मी श्रद्धा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते। आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो। तर आज आहे शुक्रवार आणि ना आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे ती म्हणजे सकाळच्या देवपूजेपासून। तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलली होती की मी ना आज हॉल आवरणार आहे, पण बघा माझा ना थोडासा प्लॅन चेंज झाला। तर म्हटलं आजच्या दिवस ना थोडासा ब्रेक घेऊया आणि ना जे छोटंसं काम आहे ना म्हणजे जे थोडे कमी मेहनतीचे ते करूया। तर मग मी ना आज देवघर ना सगळं आवरणार आहे। तर काल तुम्ही बघितलं इथे ना मी देवघरावर ना एक असं म्हणजे चादर टाकली होती, काही कचरा वगैरे पडू नये। तरी म्हटलं चला हा कोपरा आहे ना सर्व काही स्वच्छ करून घेऊया, कारण की एवढं सगळं आवरलं मग आपल्या देवघरच का सोडायचं। तर म्हटलं देवांना सुद्धा ना दिवाळीसाठी तयारी करूया, दिवाळीसाठी म्हणजे सज्ज करूया। तर तीच माझी इथे चालू आहे म्हणजे साफसफाई स्वच्छता। तर सगळं घर जसं स्वच्छ करतो ना तसंच आपल्याला देवांचं घरसुद्धा ना स्वच्छ करायचं आहे, डीप क्लीन करायचं आहे। तर आता ना मला देवघर तर काय ना खाली काढता येत नाही, कारण की देवघरामध्ये जो लाईट आहे ना त्याचं कनेक्शन एकदम बॅक साईडला म्हणजे देवघराच्या मागेच आहे। तर ते होल्डर वगैरे मला काही एवढं काढता येत नाही, काढलं तर म्हटलं आपल्याला लावता पण येणार नाही, म्हणून मी ना देवघर काही हलवलं नाही। आणि असं ना मागे पुढे जास्त काही म्हणजे हे नव्हतं, तर मी असं कानाकोपऱ्यातून आहे ना सगळं काही पुसून घेणार आहे। आणि आता तुम्हाला एकदम खालचं दिसत नाही आहे कारण की कॅमेरावर होता। तर मी सर्वच आहे ना पहिलेच काय केलं, सगळे देव वगैरे जे आहे ना ते काढून घेतले बाहेर। सगळं जे आपलं देवघरामध्ये जे पण काही सामान असतं आजूचं बाजूचं सगळं काढलं आणि ना स्वच्छ कपड्याने म्हणजे ओला केला कपडा आणि त्याने सगळं काही पुसून घेतलं। आता लाकडाच्या देवघराला ना आपण डायरेक्टली धुवू शकत नाही, त्या लाकूड लवकर खराब होतं आणि सागवानी असू द्या तर लाकडाला म्हणजे जास्त पाणी चालतच नाही, त्यामुळे ना फक्त ओल्या कपड्याने मी स्वच्छ पुसून घेणार आहे। तर देवघराला ना जे आपण काही डिझाईन्स वगैरे असतात जे आता तुम्हाला म्हणजे इथे दिसत आहे, खांब आहेत, छोटे छोटे कळस वगैरे आहेत, जो कलर आहे त्याच्यावर आहे ना धूळ लगेच म्हणजे थोडं जरी केलं नाही ना तरी पण लगेचच धूळ दिसते। त्यामुळे ना रोजच्या रोज मी असं तर रोज पुसपास करते, पण कसं आहे ना आजूबाजूने एकदम खाली देवघराच्या तिथे कसं आपला एवढा हात जात नाही। तर म्हटलं चला आज आपण आहे ना दिवाळीसारखीच आपल्या देवघराची सुद्धा ना स्वच्छता करूया। तर बघा तुम्ही इथे बघताय जे पण काही जे कळस वगैरे जे आहे ना ते असे मी मस्त पुसून घेतलेत आणि असं ना हळूहळू म्हणजे असं एका बोटाने असं त्याच्यामध्ये त्या डिझाईनमध्ये कपडा टाकून सगळं काही स्वच्छता केली। त्याने कसं ना देवांना सुद्धा छान वाटेल, आपल्याला कसं आपलं घर आवरल्यानंतर कसं फ्रेश वाटतं तसंच म्हटलं देवांना सुद्धा मस्त असं फ्रेश फील होईल। तर चला आता सगळं काही ना पुसून वगैरे झालं आणि ना आता देवघर म्हणजे देवघरामध्ये आपले देव मांडून घेते। तर बघा छान असं स्वच्छ धुतलेलं लाल कलरचं आसन मी टाकलेलं आहे आणि कळस वगैरे ना बदलला। तर आज आहे शुक्रवार, तर म्हटलं कळसातलं पाणी वगैरे सगळंच काही चेंज करूया, देवीचा कलश पुन्हा मांडून देऊया आणि सगळे देव आहे ना छान असे उजळून वगैरे घेतले आणि मग आहे ना आता मी सर्व काही ना देवपूजा करून घेते। तर म्हटलं दिवसभर तर आपल्याला भरपूर कामच असतात, पण म्हटलं सकाळी सकाळी पहिले देवांचं आवरून घेऊया, देवपूजा करूया मस्तपैकी, म्हणजे आपल्याला पुढच्या कामांना छान अशी एनर्जी मिळेल। तर इथे ना सगळ्यात आधी मी कलशाची पूजा करून घेतली, हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या, फुलं वाहिली आणि मग आहे ना बाकीच्या देवांची तर इथे ना माझी सर्व काही देवपूजा करून झाली आणि बघा झाडाचे फुलं आहेत छोटे छोटे मस्त मखमलीचे आणि खूप छान वाटतं देवपूजा केल्यानंतर, घरातलं वातावरण एकदम प्रसन्न होऊन जातं आणि आपल्या मनाला सुद्धा खूप पॉझिटिव्हिटी म्हणजे घरामध्ये एकंदर आहे ना सर्व काही पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं। त्यामुळे ना रोज सकाळ संध्याकाळ देवपूजा झाली पाहिजे, धूपदीप अगरबत्ती लागल्याच गेली पाहिजे। तर ना आता सकाळची म्हणजे घरातली इतर मधली सर्व काही कामं आवरली, पुन्हा मी वळालेली आहे एका माझ्या छोट्याशा कामाकडे। आता तुम्हाला समजलेलं असेल, जसं मी बोलली बघा हॉल क्लिनिंग करणार होती, ते थोडं प्लॅन चेंज करून मग मी म्हटलं हे आवरून घेऊया म्हणजे आपलं किचन आहे ना फायनल होऊन जाईल। तर फ्रीज आहे ना अर्थात जास्त काही खराब नाही, आता तुम्हाला मी दाखवणार आहे किती खराब झालं आहे। तर बघा दर मंगळवारचा बाजार असतो आमच्या इथे, भाजीपाला दर मंगळवारी आणतो। तर ना भाजीपाला भरण्याच्या आधी ना एक कपडा मी मारत असते, म्हणजे कसं आहे ना जास्त खराब होत नाही आणि मग आहे ना खराब झाल्यानंतर मग त्याचा असा वेगळाच वास वगैरे पण येतो आणि मग आपल्याला तो साफ करायला सुद्धा ना
खूप जड जातं. त्यामुळे ना असं वरच्यावर जर थोडासा हात फिरवत राहिला ना की खरंच फ्रीज अजिबात आहे ना खराब होत नाही. आणि माझा फ्रीज ना खूप जुना आहे, तुम्हाला मी याआधी पण दाखवलेला आहे. पण बघा, वस्तू जुनी असू द्या नवीन असू द्या, आपण तिला किती छान प्रकारे, किती स्वच्छ आणि कशा प्रकारे मेंटेन ठेवतोय ना हे फार गरजेचं आहे. जेवढी वस्तू आपण व्यवस्थित ठेवू, त्याचा वापर व्यवस्थित करू ना, तेवढी वस्तूंची ना लाईफसुद्धा वाढते. मग ती कितीही जुनी असू द्या. आता काही काळानंतर होतात खराब, पण मग जोपर्यंत चांगली आहे तर तिला आपण किती दिवस अजून चांगलं ठेवू शकतो हे फार गरजेचं आहे. त्यामुळे ना नवीन असू द्या जुनी असू द्या, तुम्ही तिचा वापर आहे ना एकदम व्यवस्थित करा. तिला वेळच्या वेळेस साफ स्वच्छ करत चला. तर असो, चला तर बघा, असा माझा फ्रीज खराब झालेला आहे थोडाफार, जास्त काही नाही आहे. बघा, इथे थोडंसं बोनमिठा वगैरे जे असतं ना त्याचं थोडंफार लागलेलं आहे, ते कडक झालेलं आहे. तर एवढाच असा खराब आहे, तर जास्त काही नाही आहे. तर आता ना लाईट पण गेलेली होती, फ्रीज बंदच होता आणि थोड्या वेळाने लाईट आली पण आहे ना फ्रीजर पूर्ण भरलेलं होतं. तर मी ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर 8 दिवसामधून आहे ना 8 दिवसांनी म्हणजे 8 दिवसानंतर दर आठवड्याला ना एकदा तरी डिफ्रॉस्ट करायचा, म्हणजे ना फ्रीजरमध्ये बर्फ साठत नाही. आणि असं जर खूप जमा झालं ना मग ते सगळं पाणी वगैरे गळतं फ्रीजमध्ये, आपल्या भाज्या वगैरे असतात. सगळं काही ना मधल्या ज्या जाळ्या वगैरे होत्या ना त्या सगळ्या काही स्वच्छ केल्या, घासून वगैरे घेतल्या आणि ना एका बाजूला ठेवून दिला, म्हणजे पाणी वगैरे नितरून राहील तोपर्यंत. तर आता तोपर्यंत ना मी सर्व काही फ्रीज ना पहिले कोरड्या कपड्याने ना त्याच्यातली जी पण काही थोडीफार कचरा वगैरे आहे ना तो सगळा काही कोरड्या कपड्याने काढून घेते. आणि त्याच्यानंतर आहे ना स्कॉचने थोडासा वरवर घासणार आहे, जास्त जोरात पण घासायचा नाही तर मग फ्रीजला स्क्रॅचेस पडतात वरच्या कलरला सुद्धा. तर आता बघा, तुम्ही बघताय तर मी ना असं थोडा जिथे जिथे मला जास्त खराब वाटतोय ना तिथे मी स्कॉचने घासून घेते, जेणेकरून तो स्वच्छ होईल. आणि वरच्या कलरला तर अजिबातच घासायचं नाही, तिथे ना ओला कपडा कोरड्या कपड्यानेच पुसून घ्यायचं, म्हणजे ना पाण्याचे डागसुद्धा दिसत नाही. तर अशा पद्धतीने घासून घेते, म्हणजे ना छान असा निघतो पण मस्त आणि व्हाईट शुभ्र होतो. आणि त्याच्यानंतर आहे ना आपलं जे माझं हे आहे पुसायचं वाईप्स आहे त्याने ना ओलं करणार, त्याने एकदा पुसणार आणि पुन्हा मग आहे ना स्वच्छ चांगल्या पाण्यामध्ये पुन्हा हे करणार आणि चांगल्या पाण्याने पुसून घेणार. तर बेसिक क्लिनिंग आहे आणि एकदम झटकीपट अशा पद्धतीनेच फ्रीज ना स्वच्छ होतो. म्हणून आहे ना जास्त काही DIY करण्यापेक्षा ना आपला फ्रीज जास्त खराब होणार नाही याची काळजी घ्यायची. नाही तर माझं खूप फ्रीज खराब झाला ना मग त्याच्यामध्ये पिवळसर डाग वगैरे पण पडतात. मग त्याच्यासाठी बरेच DIY लिक्विड करा, हे वापरा ते वापरा, त्याच्यापेक्षा मग फ्रीज खराब होणार नाही हेच आपण बघितलं पाहिजे. तर तुम्हीसुद्धा ना आठवड्यामध्ये किंवा मग 15 दिवसातून एकदा नक्कीच फ्रीजला अशा पद्धतीने हात जर मारला ना तर अजिबात तुमचा फ्रीजसुद्धा खराब होणार नाही. तर तुम्ही किचन ओटरसुद्धा भरपूर पसारा बघितला तर तो सगळा फ्रीजचाच काढून ठेवलेला आहे. आता आहे ना फ्रीजच्या मागे खाली सगळीकडे ना खूप खराब झालं होतं. जे पण काही फ्रीजचं स्टँड असतं ना त्याच्या आजूबाजूला असं थोडी धूळ जमा होऊन ना ती त्याचे पॅचेस पडलेले होते. मग त्याच्या मी हळूच ना फ्रीज असा पुढे सरकवून घेतला आणि तुम्हाला जे दिसतंय आपलं स्विच बोर्ड ते सुद्धा मी साफ करणार आहे. कारण की ना तिथे जर माझं लक्ष गेलं तर ते सुद्धा ना रोज तिथे मिक्सरचं बटन आहे, एक्झॉस्ट फॅनचं बटन आहे, फ्रीजचं बटन आहे, बरेचसे हात लागतात आणि बटनंसुद्धा ना खूप खराब झाले होते. तर ते करण्याच्या आधी ना मी सगळं काही भिंतीचं जे पण काही जाळं वगैरे असतं ना ते सगळं काही काढून घेतलं. आता वरतून तर कालच साफ केलं होतं पण म्हणजे खालचं वगैरे होतं ना ते सगळं काही साफ करून घेतलं. आणि मग आहे ना जसं तुम्हाला बोलली स्विच बोर्ड पहिले पुसून घेणार आणि मग फ्रीजची क्लिनिंग करणार, म्हणजे फ्रीजचं खालचं क्लिनिंग करणार.
स्विचबोर्डसुद्धा आहे ना ओल्या कपड्याने जरी नुसते पुसले ना तरी स्वच्छ निघतात, पण त्याच्यावर आहे ना जशी धूळ वगैरे जमा होते, त्याच्यानंतर असे बोट वगैरे लागतात ना, बटणं अक्षरशः काळे होऊन जातात कधी कधी, त्यावेळेस ना असं थोडंसं घासावं लागतं. तर मी इथे ना स्कॉच ब्राईटनेस थोडंसं अगदी एक हात फिरवला, जास्त काही जोरजोरात घासलेलं नाही आहे. अशा वेळेस ना सगळे बटणं बंद करून त्या ज्या आपण जिथे पिन खोचतो तिथे पाणी वगैरे जाणार नाही याची काळजी घ्यायची. वरच्यावर आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. अगदी सहज आणि इझी त्या स्वच्छ होतात, त्यामुळे जास्त याला काही म्हणजे कष्ट लागत नाही आणि जो साफ केल्यानंतर स्वच्छ पण दिसतात बघा. तिथे रोज आपल्याला हात लावायचा आहे, ती गोष्ट चांगली असलीच पाहिजे. तर ते सर्व काही झालं, त्याच्यानंतर ना मस्तपैकी पाण्याने ना त्याचं म्हणजे मॉपच्या साईने सगळं काही पुसून घेते खाली, म्हणजे ना स्वच्छ होऊन जाईल. आणि तिथपर्यंत ना पोछा काही पुरत नाही रोजच्या रोज, त्यामुळे ना मागे थोडं खराब होतं. तर ते सुद्धा ना आता मस्त असं क्लीन करून घेते आणि मग आहे ना फ्रीज मागे सरकवून देते. तर बघा फ्रीझरमध्ये भरपूर असा बर्फ जमा झाला आहे, त्यामुळे ना फ्रीज मी आता दिवसभर बंद ठेवणार आहे, जेणेकरून तो सगळा बर्फ वितळून जाईल. आणि इथे ना सगळा काही फ्रीज क्लीन झालेला आहे बघा, आणि छानपैकी सेट पण केला आहे. एकदम छान असा क्विक फ्रीज क्लिनिंग तुम्ही नक्की करून बघा, अजिबात कष्ट लागत नाही आणि आपला फ्रीजसुद्धा ना एकदम चकाचक होतो. माझं ना सगळं काय आवरून झालेलं आहे आणि 1:30 वाजलेला आहे. तरी ना आज जसं मी बोलली हॉल क्लीन करणार होती, पण आज थोडासा ब्रेक घेतला, म्हटलं उद्या करूया, उद्या शनिवार पण आहे. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात ही देवपूजेपासून केली. तर म्हटलं सगळंच घर क्लीन करायचं, तर मग देवांना काय सोडायचं, तर मग देवांची सुद्धा सर्व काही ना डीप क्लिनिंग केली आणि सगळंच काही स्वच्छ केलं. म्हणजे काल जसं तिथे जरा जाळं वगैरे काढलं होतं, तर म्हटलं नको ते पण स्वच्छ करून टाकूया, थोडीफार कमी ना धूळ उडतेच. त्यामुळे ना आज देवांना सुद्धा मी छान असं क्लीन केलेलं आहे. देवपूजा पण झाली सकाळी. त्याच्यानंतर मग फ्रीज क्लीन केला. फ्रीज अर्थात एवढा खराब नव्हता, कारण की ना दर मंगळवारी मी थोडा आवरत असते, वरच्यावर जरी पुसून घेते, पण फ्रीजच्या आजूबाजूला खाली खूप खराब होतं, तर ते करायचं होतं. तर म्हटलं चला आता घेतलंच आहे हाताला काम, तर मग मध्ये सुद्धा एक कपडा मारून देऊया. आणि ना मध्ये बर्फ पण खूप जमा झाला आहे, तर मग आता बंद करून ठेवला आहे. तर त्याच्यानंतर आता फक्त ते बर्फ वगैरे काढायचं, बाकी सर्व काही आवरून घेतलं आहे. आणि ना आता जेवायला घेतलं आहे मी फ्लावरची भाजी पोळी, जेवण करते आणि ना थोड्या वेळात झोपणार आहे. आणि मग झोपल्यानं म्हणजे थोडीशी झोप काढणार आहे. आणि मग ते पण जे पण काय दिवसभरामध्ये म्हणजे इथून पुढे जे पण काय राहील ते तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर आता किरकोळ कामं राहिलेली आहे. दिवाळी म्हटलं ना की साफसफाईला संपतच नाही, सारखंच काय ना काय चालू असतं. आणि तिच्या निमित्ताने म्हणजे दिवाळीच्या निमित्ताने ना अख्खं घर कानाकोपरा स्वच्छ होतं. तर बऱ्याच महिलांना दसऱ्याच्या आधी आवरतात, कोणी गणपतीमध्ये आवरतं, पण बघा जसंच्या तसं होतं. परत मी सुद्धा गणपतीमध्ये आवरलं होतं, पण असं वाटलं नव्हतं परत एवढं खराब होईल. तर असो, चला आता उद्या मस्तपैकी ना हॉल क्लीन करेल. हॉलसुद्धा माझं जास्त खराब नाही आहे असं मी म्हणते, पण मग जेव्हा मी करायला जाते तेव्हाच मला समजतं की किती खराब झालेलं आहे. तर ठीक आहे, चला आता मी जेवण वगैरे करते आणि मग आपण आहे ना पुन्हा भेटणारच आहोत. तर शौरू आल्यावर भेटू किंवा मग थोड्या वेळाने भेटू. जेवण करते, झोप वगैरे काढते आणि मग तुमच्याशी बोलते. त्यांना ना आता गुड इव्हिनिंग. तर आता झालेली आहे संध्याकाळ झालेली आहे. तर संध्याकाळचे ना 5:30 वाजलेले आहेत आणि दुपारनंतर डायरेक्टली आत्ता तुमच्याशी बोलते. तर मी दुपारी बोलली तुम्हाला की थोडीशी झोप वगैरे काढते. तर कसलं काय झोप वगैरे तर राहिलीच बाजूला, म्हणजे मी झोपली थोडा वेळ, पण शौरू आल्यानंतर परत आहे ना त्याला मुगाच्या डाळीची खिचडी खायची होती. परत त्याच्यासाठी खिचडी लावली आणि मग त्याच्यामध्येच 3 वाजून गेले. आणि मग नंतर काय थोडा वेळ अर्धा पाऊण तास पडली असेल आणि थोडासा डोळा लागला, तेवढीच आराम झाला. लगेच 4 वाजायला तर काही वेळ लागत नाही, 4 वाजले लगेचच आहे ना त्याला ट्युशनला नेऊन सोडलं. मग नंतरची कामं हे ते असं चालू होतं. आता फ्रेश वगैरे झाली आहे, सर्व काही आवरले बघा. इथे भांडे वगैरे घासून ठेवले. इतक्यातच चहा पाणी पण झालं आहे माझा. तर चहाचं पातेलं पण बघा, इतक्यातच चहा पाणी सर्व काही आवरले. आता 5:30 वाजलेत, म्हणजे वाजून 5 मिनटं झालेत. आता ना त्याला घ्यायला चालली आहे मी. आता त्याच्यानंतर राहील ते म्हणजे संध्याकाळचं काही स्वयंपाक हे ते, मग ते तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर चला आता त्याला घेऊन येते आणि मग तुमच्याशी पुन्हा बोलते. तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
आता झालेली होती ती म्हणजे संध्याकाळची वेळ आणि ना स्वयंपाक इथे चालू आहे माझा. तर तुम्ही बघताय भरलेल्या वांग्याची भाजी टाकलेली आहे, एका बाजूला भात लावते आहे म्हणजे कुकर, आणि एका बाजूला शौरूसाठी ना मॅगी पण बनवलेली आहे. तर बघा थोडेसे भांडेसुद्धा लावायचे आहे. तर चला आता घेते पटापट आवरून. चला आता सगळं काय आवरलेलं आहे. तुम्ही बघितलं वांग्याची भाजी झालेली आहे, पोळ्या झाल्या, भात झाला, स्वयंपाक सगळा काही झाला. 7:30 वाजलेले आहेत, अजून जेवण बाकी आहे. आणि उद्याच्या ना टिफिनची पण तयारी करून ठेवली आहे. म्हणजे उद्या टिफिनला न्यायचा आहे आलू पराठा, त्याच्यासाठी बटाटे पण उकडून ठेवले, मिरची वगैरे पण बारीक करून ठेवली मिक्सरला. सकाळी सकाळी नको आवाज म्हणून 5:30 वाजता मिक्सर लावला तर सगळे जागे होतील, त्यामुळे ना सगळी काही तयारी करून ठेवली. आणि आता थोड्याच वेळाने जेवणार, झोपणार, व्हिडिओ एडिट करणार. व्हिडिओ जर आत्ता एडिट नाही केला ना की तो सकाळी जमतच नाही करायला, त्यामुळे ना लगेच व्हिडिओ एडिट करून ठेवते. आणि मग काही नाही, जेवणार वगैरे आता संपलं, म्हणजे एवढंच आहे, आता दुसरं काही काम नाही आहे. तर चला आता तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तोंडाने बोल ना, बाय. झोप आली का? चला बाय बाय. बाय.